बागेवंत हप्त्यांत बाळूक जेजूचे पुणशेत कार्मेलगुडो मंगळूर मांडून हाडता 40 वरांचे निरंतर सक्रामेंताचे आराधन. हे आराधन बागेवंत हप्त्यांतल्या मंगळारा सकाळी 6 वरार मिसासोवे आराम जावन बुधवारा सांजेर 9 वरार मिसासोवे संपता. स्तुती होगळापो, शिकवण, विनवणे मागणे, आराधन, पेकवणे मागणे सोवे, कीर्तनाने स्तुती, लेक्सिओ दिविना, देवाच्या उत्तराचे ध्यान, भजन आणि सोम्याचे भजन, संगीत वजंत्राने स्तुती, तेजे मागणे आणि नाईट विजल असे विविध प्रकारांची मागण्या रीत वापरणं हे 40 वरांचे आराधन आम्ही चलयतले. मंगळारा दीस राती जागरणेची रात मनदिक बाब अब्राहम डिसोजा SVD मुल्की, मनदिक बाब अल्बन डिसोजा सा लोरेसाचे बसिलिका अत्तूरू, मनदिक बाब रिचर्ड क्वाड्रस कपुचिन विजय आणि मनदिक बाब सिरिल लोबो अनुग्रह उडपी हे सोलोन वर्तेले. या आराधना वेळार कुमसारसो सक्रामेंत जोडूंकी अवकाश आसा. या वर्सा आमचो देश जेराल एलिसावाक तयाराई जात आसतना आमच्या देशाक संविधानाची मोला उखलून दवरचो एक जात्यातीत सरकार रचून येऊन दे म्हणून आम्ही मागतेले. तुम्ही येया, तुमच्या कुटुंबाची तेसावां घेऊन येया आणि या 40 वरांच्या आराधना सोवे 40 दिसाचो करेस्मो बर्तेक हाडया. देव बरें.